दम बी कमी झाला. दम भरपूर कमी झालेला आहे. त्याच्यानंतर आज मी शिडी चढली नाही ना, अशी बहीणच्या घरी आली की 3-4 दिवस झाले. अच्छा माझ्या थप्पा येऊन हो, गेला आणि तिनं असं घाबरून दिलं. हा म्हणलं सुसं कोणीतरी पाहिजे गड्या आपल्याला. नाही पाहिजे, बरोबर आहे ना. मग ते बहीणकडे आले मी. आणि तो हे कसं आहे, खोकला कसा आहे आता? खोकला कमी झाला किंवा खोकला पण चांगला कमी झालाय. त्याच्यानंतर पडत नाही कफ बिलकुल नाही पडत, पोटही साफ होते व्यवस्थित. हा, पोट बी साफ झालं आणि सर्दी सारखी असायची ती पण नाही आता. नाही. ते ठीक आहे, म्हणजे एवढं सगळं ऍसिडिटी बी नाही राहिली. ऍसिडिटी पण नाही झाली. नाही. चांगलं आहे.